हे आहे असनोडा येथील शांतदुर्गा मंदिर. तर आजचा प्लॅन हा आहे की सुरवलीला जाऊन थोडं रेलसाईन करावं आणि तो संबंध प्रवास 2 टप्प्यामध्ये होणार आहे. म्हणजे पहिला आहे असनोडा ते पणजी आणि दुसरा आहे पणजी ते मडगाव. ह्या दरम्यान कदंबाची ओलेक्ट्रा K90 ह्या 3x2 इलेक्ट्रिक बसमधनं पण प्रवास होईल, जी धावते सध्या पणजी ते मडगाव कुठ्ठाळे मार्गे. कुठ्ठाळेला ज्वारी नदीवरचा एक सुंदर पूल आहे जो वाटेत आपल्याला लागणार आहे. प्रवासाची सुरुवात सध्या आपण चाललो आहोत असनोडा बस स्थानकात आणि इथून पणजीला जाण्यासाठी भरपूर बसेस आहेत. पणजी आणि म्हापसा दोन्हीकडे आपल्याला लागोपाठ बसेस मिळतात. इथे कदंब नाही मिळाली तर प्रायव्हेटसुद्धा इकडे चालतात, म्हणून पणजीपर्यंत पोचण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त प्रश्न राहतो तो पणजी ते मडगाव, ज्यासाठी आपण कदंबची EV घेणार आहोत. प्रायझिंगबद्दल म्हणायचं गेलं तर जी कदंबाच्या ज्या काही बसेस आहेत त्यांचं प्रायझिंग तुम्हाला पेटीएमवरती मिळेल आणि टाईमटेबल कदंबच्या 2 वेबसाईट आहेत. एक आहे KTCL गोवा आणि दुसरी आहे गोवा कदंब. त्यावर तुम्हाला रूट नेटवर्क आणि टायमिंग्स हे दोन्ही मिळतील. टायमिंग्सबद्दल आता एक सीन असा आहे की टायमिंग्स हे डेपोवाईज त्यांनी एक अखंड डॉक्युमेंट बनवलं आहे. त्यामध्ये पणजी, पोरवोरिम, मडगाव आणि वास्को या डेपोजचे जे काही मार्ग आहेत त्यांचे टायमिंग्स त्यांनी 24 आवर फॉर्मॅटमध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलेले आहेत. पण त्यासाठी तुम्हाला ह्यांचे डेस्टिनेशन्स आणि सोर्स याचे फुल फॉर्म माहिती असणे महत्त्वाचे आहे. म्हणजे जसं रेल्वेमध्ये आपण जर टायमिंग बघितलं तर उदाहरणार्थ कोकण कन्या MAO CSMT असं जे लिहितात. आता ह्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे MAO म्हणजे मडगाव आहे, मग तीच गत आहे इथे. आणि याची पहिली लालपरी इथे पोहोचली. पणजी कोल्हापूर. महाराष्ट्राबाहेर लालपरी बघायची वेगळीच मजा आहे. कारण मी जेव्हा गेल्या वर्षी बिलीमोराला गेलो होतो त्यावेळेस STचा संप सुरू होता, म्हणून तिथे काही MSRTCच्या बसेस दिसल्या नाहीत. पण सध्या सगळं नॉर्मल झाल्यामुळे आत्ताच आपल्याला पणजी कोल्हापूर ही गाडी दिसली. मी आता सध्या स्टेट हायवेला लागलो आहे आणि हा रस्ता सरळ जातो असनोडा बस स्थानक आणि पुढे थिवी रेल्वे स्थानकाकडे. तर तिथूनच आपल्याला पणजीचे बस मिळणार आहे आणि हा प्रवासाचा आपला पहिला टप्पा इथून सुरू होतो. आणि ही आली वास्को बेळगाव इंटरस्टेट रूट. पणजीला जात आहे हो करायचे ब्रिज पकडू आम्ही. आणि हे आहे असनोडाचा बस स्टँड. समजा ही फुल झाली तर मागचे पकडावे लागणार. हो, स्टँडी सकट फुल झाली, हे सोडावेच लागेल. सांट्रे ते पणजी आणि इंटरस्टेट जे काही आहेत त्या सर्व ह्या प्लॅटफॉर्मला येऊन थांबतात. आणि हे वाळपाई, पाळी, होंडा आणि डिचोली सर्व विदिन गोवाच्या इथे लागतात. हे लोकल रूट्स आहेत. इथे चौकशी कक्ष आणि सिक्युरिटी ऑफिस हे दोन्ही समोरासमोरच ठेवलेले आहेत. आणि ही बाजू फक्त म्हापसा आणि पणजीसाठी राखीव ठेवलेली आहे. हे झालं असनोडाचं छोटंसं बसस्थानक.
वगैरे पणजी आली. पणजीला विचारलं सीटिंग तर फुल आहे. याला म्हणतात विंडो सीट. राष्ट्रीय महामार्ग 66 म्हणजेच मुंबई गोवा हायवेवरून आता आपण पुढे जातो म्हापसाला. आणि हे आलं म्हापसाचे बस स्थानक. सर्व प्रायव्हेट बसेस इथे उभे केले आहे. आणि हा म्हापसाचा इंटरस्टेट बस टर्मिनल. समोर आत्मारामची वॉल्वो B11R लागली आहे. त्याच्या पलीकडे NEKRTC आणि NWKRTCच्या सारिगे उभे आहेत. पुढचा टप्पा पणजी.
आपला शेवटचा थांबा पणजी बस स्थानक. आता इथून आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आहे, जी आहे पणजी ते मडगाव. बघित समोर एक शटल लागली आहे. हा घेणार नाही मग. ही आली आपली शटल आणि समोरची K90 तेच मडगावून आलेली दिसते. तर या फलाटावर नॉनस्टॉप लागते आणि समोर जी कुठ्ठाळे मार्गे लिहिलेली आहे ती लोकल बस आहे, ती सर्व थांबे घेत जाणार. तर 2 जणांचं तिकीट पणजी ते मडगाव 100 रुपये पडते, म्हणजे 50 रुपये माणशी. बस निघण्याची तयारी. कदंबकडे असलेल्या या बसचं हेच वैशिष्ट्य आहे की ही 3x2 सिंगल डोअर बस पडते. जेव्हा सुरू केली होती त्यावेळेला पणजी ते मडगाव व्यतिरिक्त काही रूट कारवार आणि फार सावंतवाडीपर्यंत सुद्धा यांनी चालवले होते. आता सध्या काय सिनारिओ आहे माहिती नाही, पण पणजी ते मडगाव हे 2 प्रकारात चालवले जाते. ते एक आहे लोकल जी सर्व स्टॉप्स घेत जाणार आणि दुसरी आहे शटल जी विना थांबा असणार. एकदा पणजीला चढलात की थेट मडगावला. मला तो ड्रॉप हे देतात समजा तुम्हाला मध्ये उतरायचं असेल तर, पण मध्ये कुठेही प्रवासी घेणार नाहीत. चाकावरच्या सीटचं तुम्हाला एक फायदा मिळेल की इथे सर्वप्रथम 2च सीट्स आहेत आणि प्रचंड लेगरूम आहे. हे एसीचे वेंट्स दोन्ही ॲडजस्टेबल आहेत आणि उजवीकडे इमर्जन्सी पॅनिक बटन जे प्रत्येक खिडकीवरती दिलेलं आहे. आणि समजा AC बंद असेल तर व्हेंटिलेशनसाठी इथे खिडक्या दिलेल्या आहेत. फ्रिक्वेन्सीचं म्हणायला गेलं तर दर 10 ते 15 मिनिटाने पुढची ATCLची इलेक्ट्रिक बस आहे मडगाव पणजी मार्गावर. तर सुरुवात आहे. वरती जो पूल आहे तो आहे पणजीचा बायपास, अटल सेतू. आपला प्रवास सुरू झाला. ही दामोदर कोच बिल्डरने बांधलेली 2x1 AC स्लीपर. सर्व त्यांनी KRTC आणि NWKRTCच्या सारिगे इथे पुलाखाली लावलेल्या आहेत. ठीक जसं निगडी पुलाखाली 368, 340 आणि 305 बस मार्गाच्या PMPML बसेस लागतात. आणि बायपाससाठी इथून एंट्री. जो पूल तुम्हाला थेट घेऊन जाणार म्हापसाच्या दिशेने.
कास्ट ना. Thank you. Railway station market, garden market, station market, railway station market. हे आपल्या प्रवासाची सांगता. परतीचा प्रवास सुरू झाला आहे. सुरावलीवरनं लकीली प्रायव्हेट बस नाही आली. पुढचा टप्पा आहे मडगाव. एकदा मडगावला पोचलो की मग थेट शटलने परत पणजीवर पुढे असनोडा. कारवारवाली लागली आहे आणि एक कुठ्ठाळी मार्गे पणजी इथे समोर आहे. पणजीची पण माहिती नाही आता काय चाललं आहे सीन, कारण समोर तिथे सुद्धा एक LED लावून पणजी उभी आहे आणि ही सुद्धा इथे आली. आता हे दोन गाड्या लागोपाठ पाठवणार आहेत का हे काय तीच जाईल. तर सध्या ही तरी आहे पणजी.
Beep beep.